आधार दिला होता त्याला, काठी लावली होती, कसे भाराने पडले काय माहिती. चालायला होतं मी. हा मग आता मस्त एकदम क्लीन वाटतं. आज देवपूजा करताना एक गोष्ट घडली. मी तुम्हाला म्हणजे देवाकडे बघा आपण मागणं मानतो की सगळं व्यवस्थित होऊ दे सगळ्यांचं. हे बघा आले, फोन नाही काय नाही काय नाही. आता बस इथं खाली अंग पुसून घे. तर पाऊस बघा पडतोय. काल रात्री 1 वाजल्यापासून पाऊस पडतोय बारीक बारीक. आणि वातावरण पण बघा तुमचं ढगाळ आहे. ते बघा सगळं सामान सगळं भिजलं आहे. सिलेंडर घ्यायचं आहे आतमध्ये. आणि हे बघा हे आपले दोघं रामश्याम आत्ता बाहेरून खेळून आलेले आहेत आणि पूर्ण दवाने भिजलेले आहेत. शेरा जमीन पूर्ण सुकी होती, बघा किती ओली करून टाकली. झाडू काढायला मी आता घेत होती, कचरा काढायला, तेवढं 2 जण आले. आता पुसतात स्वतःलाच. हा पाऊस दिवाळीमध्ये पण पाऊस पडतोय म्हणजे नवल करण्यासारखी गोष्ट आहे. ए वागी वागुडी, ए वागुडी. दोघं पण बिझी आहेत स्वतःला पुसण्यामध्ये. आणि वातावरण छानच झालं आहे वातावरण. पण पावसाचं हे वाटतं मला नवल खरोखर. झाडांना जरा पाणी मिळाले. तुळशी बघा किती मोठ्या झाल्यात. छोट्या छोट्या होत्या तुम्हाला दाखवलं होतं त्यावेळेस. आत्ता बघा कशा मोठ्या झाल्यात त्या. आणि आपली मिरचीची रोपं आहेत ना ती पण छान झालेली आहेत. धरतात आता मिरच्या, लागल्या आहेत त्याला. आणि ते केळफूल पण काढायचं आहे. मला वाटतं बघते आज नको उद्यामध्ये काढून टाकेन. नवल नवल पाऊस दिवाळी करायला येतोय. बघा कसे बसलेत लबाड बोके. तर ना मी आता झाडू काढत होते, म्हणजे झालं आहे सगळं आवरून. तर माझं लक्ष गेलं बागेमध्ये. पावसामुळे जरा गडबड झाली. कुणाला ये पटकन. हे बघा लेकांमध्ये कसं साफ केलं आणि स्वच्छ एकदम. पण काय पाऊस पडला का परत ते वाढणार. ये रे पटकन करूया. ये बागेत जाऊया आपण पहिला. केळ बघा आपली आहे ना तयार झालेली आहे ती. मला वाटतं ह्या महिन्यात काढायला लागेल, पण ती वजनाने खाली वाकली ती. आत्ता लक्ष गेलं माझं. हे बघा हे पण बघा कसं क्लीन करून टाकलं. हे सगळं कुणालनी केलेलं आहे. छोटी छोटी झाडं पण त्यांनी उपटून काढलं नाहीत. ही बघा आता ही आधार दिला होता त्याला, काठी लावली होती, कसे भाराने पडले काय माहिती. जरासा हलकासा असा उंच करते फक्त थोडासा. तयारच झालेली आहेत. पाऊस पडतो त्याच्यामुळे का वारा सुटला काय माहिती, काय समजलं नाही कसं ते. ये बा 2-3 दिवस झाले काही यायला मिळालंच नाही ह्या साईडला, कारण कामं घरामध्ये चालू आहेत त्याच्यामुळे. टेका बघ ना तिकडे. हा बाबा हा इथे टेका. हा बा हा लावूया. हा बघ ही बघ ही बघ हलकासा लावूया ना. अलगत जराशी वर आली तरी पण चालून जाईल. आता ही तोडायचीच आहे ती ह्या महिन्यात. आता तयार झाली. हा महिना लास्ट महिना तिचा. तो घे तो टेका घे. मी तो बघ खाली पडलाय बघ तो बांबू. तो आण. चला जरा लावून घेतो पटकन. ती ह्याची एवढ्याची वेल आहे. काय नाही वेलला काय नको करू. तू त्याच साईडला जा. तिकडनं तुम्ही उचलून हे कर. मी पटकन हा बांबू घेते. हलकीशी फक्त वर आलं तरी बस झाली. केळी जमण्यात प्रश्नच राहिला. बस बसले ना काढू काय ते पानं नको राहू द्या. लक्ष गेलं मग बरं झालं. चांगलं साफ केलं एकदम. साफ केलं मी चालायला होतं ना. हा चालायला होतं मी. हा मग आता मस्त एकदम क्लीन वाटतं. पाय नाही पडत.
आली मी आली आली बस बस खाली बस इथे मी बघा इथे मिरची खायचे देऊ मिरची खा जर हे बघा देवपूजा झाली आणि आज देवपूजा करताना एक गोष्ट घडली मी तुम्हाला सांगते ती काय ती जसं खूप चांगली गोष्ट घडलेली आहे तुमच्याशी शेअर करते मी देवाची कृपा झाली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्हाला बघा आता दाखवलं ना देवपूजा करताना सगळ्यात आधी तीच बातमी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे मला माहीत नाही आहे आता हे मानायचं की नाही मानायचं पण मी मानते या गोष्टीला. देवपूजा आता करत होती ना म्हणजे नेहमीप्रमाणे म्हणजे देवाकडे बघा आपण मागणं मानतो की सगळं व्यवस्थित होऊ दे सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ दे तशीच मी प्रार्थना करत होती. आणि मंदिरावरती फुलं जी ठेवलेली आहेत ना म्हणजे आज 3 फुलं ठेवलेली आहेत तर त्यातलं एक फूल पडलं खाली बोला. म्हणजे इतका आनंद झाला ना म्हणजे असं वाटतं ना की देवाने ती आपली इच्छा प्रार्थना आहे ना ती पूर्ण केली. तुम्हाला ते फूल मी दाखवते कोणतं ते. हे बघा ही 3 फुलं मी ठेवलेत ना आता हे आपण सजावट करतो म्हणून ती ठेवलेली आहेत जास्तीची फुलं होती म्हणून नाही तर मी अशी नेहमी ठेवत नाही. झेंडूची फुलं असली ना काही इथं अशी लावते मी. तर हे फूल असंच बघा ठेवलेलं आहे ना असं पण नाही की असं किनारीवर ठेवलं असं पण नाही असं लांबच होतं आणि पडलं आपोआप इथे बघा पडलं. मी पूजा करू त्यावेळेस पण नेमकं काय झालं त्यावेळेस कॅमेरा बंद होता त्याच्यामुळे कॅप्चर नाही करता आलं नाही तर कॅप्चर झालं असतं ते. तर ते फूल मी पुन्हा उचललं आणि मग इथे ठेवून दिलं देवाच्या पाया पडली. म्हणजे पूजा माझी चालू होती ना त्यावेळेस ही घटना झाली ही. पण असं खूप छान वाटलं प्रसन्न वाटलं. तर काका आले होते ना म्हणून जरा थांबले होते त्यांना आता चहा वगैरे दिला आणि आत्ता की नाही मला वाटतं 12:15 वाजता राहिलेत. याच्या आवाज बंद. आज थोडासा उशीरच झाला पूजा करायला कारण घरातलं साफसफाईचं थोडंसं काम होतं ते केलं अजून बाकी आहे थोडंसं करायचं आहे ते आता घेते करायला. नाश्त्याचं सगळं झालेलं आहे जेवणाचं पण सगळं झालेलं आहे फक्त भाजी माझी करायची बाकी आहे ती करून घेते आणि मग बाकीचं हे जे पंखे वगैरे तेच पुसायचे बाकी आणि थोडंसं खिडक्यावर त्या पुसायच्यात बस बाकी सगळं मग आपलं कंप्लीट झालं. मग शेरू कसा आवाज करते आणि अजून एक तुम्हाला बातमी देते तुम्ही समजून जा माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. तर आज कुणालचे बाबा येणार आहेत संध्याकाळी येतील ते मला वाटतं 6 वाजतील मग ती एक आनंदाची बातमी. चला आता बाकीचं काम जे आहे थोडंफार ते आपण ना करून घेऊया. तर थोडंसं किचनचं काम ना माझं बाकी होतं म्हणजे आपला जो प्लॅटफॉर्म आहे ना ओटा त्या समोरचा भागच फक्त साफ करायचा होता तो मी करायला घेतला. आणि आता फराळाचं तुम्हाला सांगते फराळाचं अजून सगळं माझं करायचं बाकी आहे. जोपर्यंत कुणालचे बाबा येत नाही तोपर्यंत फराळाचं माझं काहीच होणार नाही कारण सामान ते घेऊन येणार आहेत. आता बघूया ते आणतायत की नाही आणत आणि जर का नाही आणलं मग पुन्हा ती गडबड होणार आहे आणि मला खरेदीसाठी बाजारात जावं लागणार. आणि दिवाळीची खरेदी सांगते दिवाळीची खरेदी यावर्षी काहीच करणार नाही आहे. गेल्या वर्षीचा अनुभव तुम्हाला सांगते. गेल्या वर्षी कुणाला वगैरे कपडे घ्यायचे कुणालच्या बाबांना कपडे घ्यायचे म्हणून आम्ही ना कणकवलीला गेलो होतो कारण तरळ्यामध्ये अशी फारशी अशी दुकानं नाही आहेत आणि नाही इथे चांगली मिळत त्याच्यामुळे म्हटलं चला कणकवलीला जाऊया. तर तिथे होती दुकानं पण सामान म्हणजे सगळं खरेदी केलं आणि आम्ही आलो घरी कपडे ते वापरले आणि कपड्याची क्वालिटी इतकी खराब होती म्हणजे घेतेवेळी असे चांगले वाटले पण नंतर जे काही कलर वगैरे कपड्यांचा निघून गेलेला आहे त्याच्यामुळे ह्यावर्षी ठरवलं की पैसे वेस्ट आपले नाही करायचे त्याच्यामुळे शॉपिंग नाही करणार आहे. पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी ज्या काही गोष्टी खरेदी करायला लागतात त्या मात्र मी करायला जाणार आहे. ते आता बघू कुणालचे बाबा येतील त्यावेळेस ठरवूया जायचं. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते गेल्या वर्षी लक्ष्मीपूजनचं सामान जेव्हा मी खरेदी करायला गेली तरळ्यामध्ये म्हणजे मला असं वाटलं म्हणजे आम्हा सर्वांना असं वाटलं की नाही आता झगमाट जे असतं बघा दिवाळीमध्ये किती हौस मौस असते मुंबई ठिकाणी तसंच गावी पण असेल. आपण आता नवीनच गावी शिफ्ट झालो त्याच्यामुळे इतके फारशी अशी माहिती नव्हती आणि बघितलं बाजारात तर काहीच नाही अगदी नेहमीप्रमाणेच सगळं जिकडे तिकडे सगळं अंधार. आणि जिथे आम्ही खरेदी करायला गेलो होतो लक्ष्मीपूजनासाठी त्या दुकानवाल्यांना आम्ही विचारलं की असं का म्हणजे मला अगोदर असं वाटलं की भरपूर अशी गर्दी असेल दुकानामध्ये त्याच्यामुळे आपण लवकर लवकर जाऊया गर्दीच्या आधी आणि पटापट घरी येऊया. त्या म्हणजे अंदाजानेच मी टाईम ठरवून गेले होते
पण दुकानात गेले तर अजिबात गर्दी नव्हती, कोणच नाही, फक्त मी एकटी तिथे होते. तर ह्या गोष्टीचं नवल वाटलं आणि मी त्यांना विचारलं की असं का. तर ते म्हणाले की गावी म्हणजे दिवाळीचं असं काही करत नाही, काय माहीत नाही का ते, कारण जास्त मी काही विचारलंच नाही. आणि मग सरळ आम्ही घरी निघून आलो. त्याच्यामुळे ह्यावर्षी खरेदीचं वगैरे असं काही होणार नाही, पण ज्या काही वस्तू लागतील लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्या मात्र मी जाऊन खरेदी करणार आहे. तर ही झाली दिवाळीची गोष्ट. गेल्या वर्षीचा अनुभव आहे हा. गेल्या वर्षी आपण नवीन होतो की नाही, त्याच्यामुळे फारशी अशी काही माहिती नव्हती, त्याच्यामुळे हे वाटलं गोष्ट तुमचे शेअर करावं असं मला वाटलं. तर कुणालने मला आज साफसफाई करायला मदत, म्हणजे पंख्यावर तोच पुसतो, कारण त्याची हाईट बघा जास्त आहे ना, त्याच्यामुळे हे काम असतं ना माझं ते वाचतं, फॅन वगैरे पुसायचं. आणि माझं किचनमध्ये होतं थोडंफार चालू, एकदा का काम करायला घेतलं साफसफाईचं, काही ना काही बघा निघतं एक्स्ट्रा, तर तेच सगळं झालं होतं. गेले 3 ते 4 दिवस झाले कंटिन्यू ती शॉपिंग, म्हणजे शॉपिंग नाही साफसफाई चालू आहे. बघू आता आज शेवटचा दिवस होऊन जाईल, पण तरी पण बघा थोडंफार राहणार आहे, कुठे ना कुठे राहून जातं. आणि काही छोटं मोठं असेल ते म्हटलं होऊन जाईल. हे बघा आले, फोन नाही काय नाही काय नाही. आता वाजलेत किती, 2:15 झालेत दुपारच्या. लवकर आली गाडी. मी आता माझं एडिटिंगचं काम करत होती, कुणाला मला सांगायला आई गाडी आली. मग गाडीचा आवाज पण नाही, एकदम गपचूप. मागाशेर पण झोपलेले आहेत. उठला, चला आले. यांचा तर चालू हो ना दोघांचं, यांना पण आवाज नाही गेला दोघांना. बाई हा बघ, थांब थांब थांब, बाबा येतोय, थांबा. हे बाबाने खाऊ आणलंय, थांब थांब थांब. आता ह्यानं सोडलं ना तर सगळं हे करून टाकतील. खाऊ आणलंय, खाऊ बघा, असं खाऊ पण आणायला लागतो. एक कुणाला शेरू बघा, शेरू बघा रडतोय. ए तू रडतो कशाला रे बोक्या, रडतो. बाबाने खाऊ आणलंय, खाऊ आणलाय. काय आणलंय, अंडा. अंडा खाणार ना, बॉईल अंडा. आता शांत होती ना, रडून दाखवतो बघ बोका. चला चला चला, लवकर आली गाडी. कुणाला सामान आणते, कुणाल बस झालं. आताच जेवलेत दोघं जण. अंडी भेटली कुठे, बॉईल अंडी बाजारात इकडे गेलो, त्या इकडे लबाड आहे. शेरूवर रडून दाखवतो, लबाड बोका. तर सकाळी मुंबईवरनं ते निघाले ना, तेव्हा त्यांनी कॉल केला होता की मी निघाले म्हणून, पण इतक्या लवकर गावी पोचतील ह्याचा अंदाज नव्हता मला. म्हणजे 12 तासाचा प्रवास ते 10 तासामध्ये करून आले होते आणि जाम थकलेले होते. त्याच्यामुळे फारसं असं मी पुढे काही शूट केलं नाही. त्यांना म्हटलं आराम करू दे, म्हणजे त्यांची आंघोळ वगैरे करून झाली, त्यांना चहा वगैरे दिला आणि थोडा वेळ त्यांनी आराम पण केला. आणि संध्याकाळच्या वेळेस बसून मग आमच्या गप्पा गोष्टी भरपूर झाल्या आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी ना माझ्याशी शेअर केलेल्या आहेत, ज्या चांगल्या गोष्टी आहेत. तर ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. तुम्हाला मागे सांगितलं होतं की 1-2 गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगायच्यात. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय सर्वांना.